काढायला आहे का? बसा बसा ही चवळा बटाट भाजी, चवली बटाटी भाजी. तसा करू नको. चौरी त्यांचे मम्मी पप्पा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता आपण इकडे काय करायला आलोय? भाऊ सांगतील काय करायला आले. त्यांच्याकडची पद्धत आहे. आपण आता हे उठण्याचा प्रोग्राम आजपासून चालू झालेला आहे. आज उठणे, उद्या हल्दी, परवा लग्न. जेवढी गावातली मंडळी येतील 200-300 माणसं ती इथे उठला लावल्याशिवाय जेवल्याशिवाय जात नाही. जेवल्याशिवाय जात नाही. इकडे पाहायला पाहिजे. शीतल लवरीचा आज म्हणजे लग्न आहे. आज तिसरा दिवस ना, त्या तिसऱ्या 30 तारखेला आज पहिला तिला उठणं लावायचा आहे. आणि हा उठणं लावायच्या नंतर उद्या सकाळी तिला हळद लावते. आता तिचा उठण्याचा कार्यक्रम चालू करायचा आहे. ते आता तुम्ही बघा ह्याच्यामध्ये सगळ्यांना माईक मध्ये बोलू काही. असंच म्हणा, तुमचा आवाज एकदम माईक पेक्षा जास्त आहे. म्हणा तुम्ही. मी इकडे बसतो. अगं पाठीमागे बसायला इथं कोणीतरी. कुठं आहे ती? ये इकडे. ती आणि आता किती वाक्यावर आता तिला आरती करा पाहिजे. बसा बसा ही चवळा बटाट भाजी, चवली बटाटी भाजी. कशी डाळ आहे मुगाची.
मिरचीचा लोणच्या सारखं ते. सगळी माणसं बसतील. आता हे गावातली जेवढी माणसं आली आहेत सर्व जेवणार आहेत हो, का ते? सगळी जेवतील आता. तेवढे व्यवस्था केली. जवळजवळ 100-200 लोक जेवतील आता. भिजली ती पूर्ण. चिकन झाला. बसली पण माणसं. तिथं तोंड ढाकलं नाही तर ती बिचारीच्या डोळ्यातच जायचं सर्व. आता इकडे किती लेडीज आले असतील आता? गावातील लेडी तरी पण 200 जणांनी पूर्ण भिजून टाकलं बिचारी. चांगला 2 किलोचा टोप खोबरा काढला होता. हो काय? असं प्रेमाने लावा जरा. अजून आवाज जोरात आवाज द्या. अगदी आवाज परत. हो पाहुणे काय कमी आहे का पाहिजे का सांगा. हा, काय भाजी किती पाहिजे तर मागून घ्या. हो का कमी पडलं की सांगा आपल्याला. जे ओळखीचे भेटतील त्यांच्याशी बोलणार. हो तुम्ही असे कसे बसला तो ताट कुठे तुमचा? तुमच्यासोबत बसणार आहे. हा का? नंतर बसू. हे काय वाढायला आहे का? जो बंटी घास घे चल. बंटी भात देऊ. तिथे चुकून घेऊन टाकू एकदाच. हो कमी पडला तर सांगा जरा. आचारी भात भात ठेवलं काय?
जे मागेल ते भेटेल आज. हा द्या द्या. आपण काय करायला बसलो? ज्या घरी मुलीचं लग्न असतं त्या ठिकाणी 3 दिवस आधी ते प्रोग्राम असतो उठण्यापासून. उठणं, लग्न, हळद, उठणं, हळद आणि लग्न. त्या उठण्याच्या दिवशी जवळजवळ 250 ते 300 माणसं उठणं लावायला येतात. ते जेवल्याशिवाय जात नाही. म्हणजे आज आपलं उठणं हो, होतं. आज उठणं होतं. आणि आपण आज जेवायला बसलो. जेवायला बसतो. आणि काय आपल्याकडे आज जेवायला? जेवायला आपल्याला आता डाळ आहे, भात आहे, चवला बटाटा भाजी, लोणचा आणि पाणी. हा आणि पाणी. तर आता आपण जेवण घेऊ. आता जेवण चालू करूया. वाढणारे रेडी आहेत सर्व. आता आपण इकडे काय करतोय? शीतलला उठणं लावून झाला तर तिची अंघोळ झाली उठणं लावून. आता तिला आपण आरती करायची आहे. म्हणजे हळद कुंकू कापाला लावून तिला आरती करायची. तर तिची आई वडील काका काकी मामा मामी असती 4 ते 5 जोडपे तिला हळद कुंकू लावतील आणि गोड तिच्या तोंडात घालतील काहीतरी. ती आता आरती करणार आहे शीतलला. चल शीतल बस पाठावर. हे तुम्ही बघा अशी निक्षी मनाली करीत तसा करू नको. आता हे पार्टी कशाला उभे आहेत? हे पार्टी कशाला उभे आहेत? हा पैसे. तुला ज्याचे पैसे होतात ते ह्यांना द्यायचे असं असतं. कनकाची आरती कापसाच्या केल्याती कापसाच्या केल्याती कापसाच्या केल्याती कापसाच्या केल्याती भारती ओ गीता गायने हलद लायल्या गीता गायने. ह्यांचं लग्न हे आपले नवरे आहेत ना? नवरी त्यांचे मम्मी पप्पा हे मामा आणि भाऊ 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 बहीण बहीण वहिनी बहीण मामी मामा सगळं बाकीचं खाऊ. हा भाऊ, ही काकी, ही आत्या, ही काकी, ही पण काकी, हा पण भाऊ. वरती बघा भाऊ. ही बघा बहीण, ही बहीण, ही वहिनी नवरीची, ही काकी, ही पण काकी, ही बघा ही काकी आणि मोठी हे भाऊ. भाऊ ना काकाच. हे आजोबा, हे काका, हे आजोबा, ही मावशी, हा भाऊ, ही मावशी, ही मावशी, ही मामी, ही वहिनी, ही आत्या, वहिनी आणि आत्याचे मिस्टर आणि ते काका. आता जे आपला प्रोग्राम झाला ना तर उठणा लावायचं झाला आणि उद्या हल्दी लावायची आहे आणि परवा लग्न. हा 3 प्रोग्राम मधले हा पहिला प्रोग्राम आहे. मग उद्या दुसरा प्रोग्राम, तिसरा म्हणजे लग्न. 2 दिवस त्याच्याकडे सतत जेवण असतो आणि जशी आज माणसं जेवली ना त्याच्यापेक्षा डबल पण उद्या आणि परवा जेवण आहे. आता उद्या 3 वाजल्या रात्री 3 पहाटे 3 वाजल्या प्रोग्राम चालू होईल. वडं बनवण्याचा. त्या सगळ्या लेडीज मंडळी येतील, वडे बनवतील. ते दिवसभर वडे खायचं, भात खायचं, डाळ, चिकन चिकन आहे. हे कोण? नाव घ्या. मीनल अमित भोई. तसं नाही, लेडीज नाव घेतात ना. अच्छा, तुम्ही नाव घ्या. म्हणा नाव घ्यायचं ना. भाजी मिनल माझी प्रीतीची. मग ते तुम्ही म्हणा ना.
वडे बनवायची शर्यत लागली होती महिलांची. त्याच्यामध्ये मनीषा महेंद्र शेळके ही महिला 1 मिनिटात 10 वडे बनवल्याबद्दल तिला 50 रुपयांची बक्षीस मिळत आहे. ती तिने स्वीकारावी. अजून पण चान्स आहे, बनवून दाखवायला बोला 1 मिनिटाच्या आत. परत पण चान्स आहे सगळ्यांना. चान्स आहे.